मंडळी आज आपल्या रिक्षाक आणि माझ्या सोशल मीडियाच्या प्रवासाक करेक्ट 3 वर्ष कंप्लीट झालेली असत. दिव्या घरात एकदम जोरदार तयारी करू होता. मित्र वगैरे सगळे घराकडे सुद्धा इल्लेले. आना भाई आणि मंडळी थोड्याच वेळानंतर तयारी वगैरे केलो आणि पूजेक सुद्धा लागलो. आणि अजून एक स्पेशल गोष्ट असा, आजच्याच दिवशी मंडळी करेक्ट आमच्या आईच्या आणि पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस असता. मग दिव्या केक वगैरे कुडावरनं घेऊन इलेला मस्त सुंदर अशा प्रकारचा केक होतो. सगळेजण भरपूरच हॅप्पी होते. मस्त आईक ओवाळलो वगैरे. आणि त्यानंतर आता तुमका दाखवते पप्पांनी आईसाठी गिफ्ट काय दिले आणि पप्पांनी आईसाठी मस्त गोल्ड रिंग केलेल्यानी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुमेंट आमका आता कॅप्चर करून मिळावं होते, त्यापेक्षा दुसरी मोठी गोष्टच नव्हती. आम्ही पुढे जाऊन ही आठवणी परत बघू शकतो. केक मस्त कट करून झालो, त्यानंतर आईन पप्पांका भरवले आणि पप्पांनी आईक भरवले आणि त्यानंतर मित्र वगैरे सगळ्यांनी एकामेकाक केक भरवलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पप्पांचा रिक्षेवरती एवढा प्रेम असा ना की त्या शब्दात व्यक्त करू शकणे नाही. रिक्षासाठी स्पेशल केक. तर असं थोडक्यात आमचं सेलिब्रेशन पार पडला. त्यानंतर जेवणाची जबाबदारी दिव्या तिकडे तयारी करी होतं, तर मी म्हटलं तोपर्यंत जेवण रेडीच झालेलं, तर गरम वगैरे करून घेते. चिकन आणि मस्त व्हेजचाच कॉम्बिनेशन होता आमच्या घराकडे. मस्त जेवूक बसलो. तर मंडळी जेवता जेवता आपण आनंद घेत होतो. टीव्हीवरती तुमका माहितीच असं सध्या ISPL चालू असा. जेवण वगैरे कंप्लीट केलो, त्यानंतर मित्राक बाय बाय केलो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.